प्रीती देशपांडे दिनमान न्यूज मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्स वर. पुणे मेट्रोच्या कोचचे उद्घाटन. नववर्षात पिंपरी चिंचवड येथे मेट्रोची ट्रायल रन घेण्यात येणार. नवीन वर्षात पुण्याचा कचरा प्रश्न पेटण्याची शक्यता. क्षमतेपेक्षा जास्त लोकांमुळे 3 तास लिफ्ट मध्ये अडकले 13 जण. पुणे मेट्रोच्या कोचचे आज महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. नववर्षात पिंपरी चिंचवड येथे मेट्रोची ट्रायल रन घेण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी आवर्जून सांगितलंय. महामेट्रोचे 36% काम पूर्ण झाले. पुणे मेट्रो पिंपरी चिंचवड शहराला जोडणारी असून मेट्रोला पुणे मेट्रो नाव देण्यावरून नाट्यमय घडामोडी सुरू आहेत. रविवारी शहरात बोगी दाखल होताच महापौर उषा उर्फ माई ढोरे यांनी संताप व्यक्त केला आहे. मेट्रोला पुण्यासह पिंपरी चिंचवडचे नाव द्यावे असे म्हटले होते. आज यावर मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी याबद्दल सहमती दर्शवली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना ज्या मेट्रोची आतुरतेने वाट होती ती मेट्रोचे कोचेस जे आहेत ते पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झाले आहेत आणि आज हे जे कोचेस आहेत हे पत्रकारांसाठी खुले करण्यात आले आहेत. यामधील आपण बघू शकता की ही 3 कोचेसचा एक मेट्रो ट्रेन आहे पिंपरी चिंचवडसाठी आणि पुण्यासाठी ही अजून एक मेट्रो आहे. आपण बघू शकता की या कोचेसची जी आहे ती विशिष्ट जे आहेत यामध्ये CCTV लावण्यात आलेले आहेत. स्टीनलेस कोचेस जे आहेत हे बसवण्यात आलेले आहेत. विकलांगांसाठी देखील विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. सोबतच या मेट्रो ही मेट्रो प्रत्यक्षात कधी धावणार आणि कधी पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकर या मेट्रोमध्ये बसणार याची सगळ्यांना आतुरतेने वाट आहेत. मात्र त्यासाठी नागरिकांना जे आहे तो बराच वेळ वाट बघावी लागणार आहे कारण की अद्याप जो आहे तो 40% मेट्रोचं कामकाज पूर्ण झालेलं आहे. मात्र अजून खूप काही काम मेट्रोकडनं बाकी आहे. परंतु लवकरच ही मेट्रो पटरीवर नक्कीच धावणार आणि नागरिकांना या मेट्रोचा लाभ नक्कीच लवकर घेता येणार आहे. मोहन दुबे, दिनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. मेट्रोमध्ये मेट्रोमध्ये अनेक सुविधा आहेत. यात मेट्रोच्या बाह्य डिझाईन पुण्याच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, पारंपरिक आणि औद्योगिक जडणघडणीचं प्रतिकात्मक रूप विशद करतं. नारंगी, निळा, जांभळा, हिरव्या अशा रंगातून मेट्रोची रंगसंगती केली आहे. बिल्कुल, ऑफकोर्स व्हेरी इम्पॉर्टंट इव्हेंट फॉर द सिटी ऑफ पुणे इन पिंपरी चिंचवड. दॅट इयर 2019 इज एंडिंग विथ द स्टार्टिंग ऑफ दिस ट्रायल अँड आय एम शुअर इन द इयर 2020 मेट्रो सर्व्हिसेस विल बी अवेलेबल टू द सिटीजन्स ऑफ पुणे एंड पिंपरी चिंचवड. आप देख रहे हो ये कोचेज जो है बिल्कुल स्टेट ऑफ द आर्ट मॉडर्न कोचेज हैं और आप इनका बाहरी जो इनका जो ग्राफिक डिज़ाइन है आप उसको देख रहे हो कि पुणे का जो ऐतिहासिक और सांस्कृतिक जो यहाँ का की जो विरासत है उसको रिफ्लेक्ट कर रहा है. पूरी तरह से पुणे सिटी को रिप्रेजेंट कर रहा है और अंदर से ये एयर कंडीशन है और यहाँ पे ऑन बोर्ड जो पैसेंजर्स हैं उनकी सेफ्टी का ध्यान रखा गया है. वीमेन सेफ्टी का ध्यान रखा गया है. फिजिकली चैलेंज लोगों का ध्यान रखा गया है. तो इन सारी चीज़ों से ये जो कोचेज़ हैं वो लैस हैं और मुझे उम्मीद है कि ये हमारे जो यूज़र्स हैं उनकी एक्सपेक्टेशंस पर खरे उतरेंगे. अब तक जैसा आप जानते हैं करीब 37% कार्य पूरा हो चुका है और ये जो सेक्शन है हमारा 7 किलोमीटर का संतों का रामनगर से फुगेवाड़ी का वहाँ पर ये ट्रायल रन भी आज से शुरू हो गया है. तो अब धीरे धीरे बाकी सेक्शन भी पूरे होंगे, बाकी स्टेशन पूरे होंगे और 2 से 3 महीने के बाद जो हमारी यहाँ का ट्रायल रन पूरा होगा तो ये लाइन चालू हो जाएगी लोगों के लिए और धीरे धीरे करके बाकी सब जगह भी ऐसी चालू होगी. ऑफकोर्स बिल्कुल ये गवर्नमेंट प्रोजेक्ट है, पब्लिक प्रोजेक्ट है. महामेट्रो इज़ ओन्ड बाई गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र एंड गवर्नमेंट ऑफ इंडिया और अगर PCMC कॉरपोरेशन और माननीय मेयर अगर इस मांग को अगर सामने लाते हैं, फॉर्मली देते हैं तो ज़रूर उस पर ध्यान दिया जाएगा, उसको कंसिडर किया जाएगा. नवीन वर्षात पुण्याचा कचरा प्रश्न पेटण्याची शक्यता आहे. पुणे शहराचा कचरा ज्या फुरसुंगी आणि उरळी कांचन डेपोला टाकला जातो त्या ठिकाणी 31 डिसेंबर 2019 पर्यंत ओपन डंपिंग करण्यात यावे. त्यानंतर आम्ही या ठिकाणी महापालिकेला कचरा ओपन डंपिंग करून देणार नाही अशी भूमिका त्या ठिकाणी राहणाऱ्या ग्रामस्थांनी घेतली आहे.
शहरातला 1750 मेट्रिक टन मधला 750 मेट्रिक टन कचरा सध्यास्थितीला ओपन डंपिंग करत आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 31 डिसेंबर 2019 पर्यंत पुण्यातील सर्व कचरा डंपिंग बंद करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. पण अजूनही या ठिकाणी ओपन डंपिंग कचरा होत असल्याने आता ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. मात्र कचऱ्याचे नियोजन करण्यासाठी अजूनही पालिकेला 2 ते 3 महिन्याचा कालावधी हवा असल्याचं अधिकाऱ्यांना सांगितलंय. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पुण्याचा कचरा प्रश्न परत एकदा पेटण्याची शक्यता आहे. 2019 ओपन डंपिंग या कचरा डेपोवरचं पोस्टिंगचं बंद करू, त्याच मुद्द्यावर त्यांनी ते उद्याच्या संध्याकाळपर्यंत बंद करावं. 1 जानेवारीनंतर आम्ही कुठल्याही प्रकारचा कचरा प्रसंगी डेपोवर ओपन डंपिंग करू देणार नाही या भूमिकेवर आम्ही ठामाव. पुण्यातील हडपसर येथे क्षमतेपेक्षा जास्त लोकांमुळे 13 जण लिफ्टमध्ये अडकले होते. ॲनेक्स हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडलाय. अडकलेल्या 13 जणांची जवळपास 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर सुटका करण्यात अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांना यश मिळालंय. अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर येथील ॲनेक्स हॉस्पिटलच्या लिफ्टमध्ये पहिल्या मजल्यावर सकाळी 9:20 सुमारास 13 जण लिफ्टमध्ये अडकल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर तब्बल 3 तासाच्या प्रयत्नानंतर 13 जणांची सुखरूप क्षमतेपेक्षा जास्त लोक असल्याने लिफ्ट अडकल्याचं अग्निशमन दलाकडून सांगण्यात आलंय. हिंजवडी IT पार्कच्या परिसरात दिवे लावताना शॉक लागून 3 कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सायंकाळी 5:30 सुमारास ही घटना घडली आहे. आगर अय्यप्पा माशाळकर, सागर कुपू परांडेकर, राजू कुपू परांडेकर असे मृत्यू झालेल्या तरुणांचे नाव आहे. अद्याप जखमी कामगारांचे नाव समजू शकलेले नाही. IT हब मानल्या जाणाऱ्या हिंजवडी परिसरात फेज 3 येथे खासगी कंत्राटीदार मार्फत पतदिवे लावण्याचे काम सुरू होते. तिघांसह आणखीन 1 कामगार लोखंडी रोलर शिडीद्वारे पतदिवे लावण्याचे काम करत होते. दरम्यान पतदिवे लावून उंच शिडी ढकलत पुढे घेऊन जात असताना विद्युत तारेला शिडीचा धक्का लागला आणि वीज प्रवाह लोखंडी शिडीतून उतरून 4 कामगारांना शॉक लागलाय. या दुर्दैवी घटनेत 3 कामगारांचा जागीच मृत्यू झाला असून 1 जण गंभीर जखमी झालाय. मृत्यू झालेल्या कामगारांमध्ये 2 सख्ख्या भावांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आता घेऊ एक छोटीशी विश्रांती. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच सोशल मीडियावर गाठलाय 42,91,800 जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट प्रेक्षकांचा. प्रत्येक बातमीत मिळेल अचूकता आणि सत्यता. म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमी ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा स्वागत. कोरेगाव भीमा प्रकरणी देवेंद्र फडणवीस यांची चौकशी करा अशी भारत मुक्ती मोर्चाची मागणी आहे. कोरेगाव भीमा दंगलीला तत्कालीन सरकारच जबाबदार असल्याचा आरोप वामन मेश्राम यांनी केलाय. दंगली मागे मिलिंद एकबोटे, मनोहर भिडे यांचा हात आहे. याबाबतचे पुरावे भारत मुक्ती मोर्चाकडे असून ते आम्ही चौकशी आयोगाकडे सादर केले. माजी सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले आणि राज्यमंत्री दिलीप कांबळे यांचे मंत्रिपद कोरेगाव भीमा प्रकरणामुळेच काढून घेण्यात आले. धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावं घुसडवून विकृतीकरण केलंय त्या स्मारकाचं. त्या धारातीर्थी पडलेल्या 65 आणि 72 युद्धामधील सैनिकांचं वेगळं स्मारक तयार करण्यात यावं आणि ज्या उद्दिष्टासाठी भीमा कोरेगावचं स्मारक उभारण्यात आलं होतं इंग्रजांच्या कालावधीमध्ये ते तेवढ्यापुरतं मर्यादित ठेवावं आणि 65 आणि 72 युद्धामध्ये धारातीर्थी पडलेल्या सैनिकांचं स्मारक उभं करण्यासाठी सरकारजवळ पैसे नसतील तर आम्ही डोनेशन द्यायला तयार आहोत. आणि सरकार प्रायोजित दंगल असल्यामुळे फडणवीस त्याला जबाबदार होते आणि फडणवीस आणि एकबोटे आणि भिडे ह्या लोकांना अजूनही अरेस्ट करण्यात आलेलं नाही आणि फडणवीसांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, तो गुन्हा दाखल करण्यात यावा. फॉस्फो मेन्यू प्रोडक्शनच्या खताची निर्मिती करून शेतकऱ्यांना रसायनविरहित खत वापरून चांगले उत्पन्न घेता येईल. तसेच खताच्या वापरामुळे मातीची प्रत सुधारता येईल. त्याचबरोबर शहरातील वाढत्या कचऱ्याला चांगला वापरही होईल असे रामचंद्र साबळे यांनी सांगितले.
डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खताचा वापर करावा यासाठी फॉस्पो मेन्यू प्रोडक्शन खताचे संशोधन केले आहे. यामुळे शहरातील ओला आणि सुका कचरा याची योग्य विल्हेवाट लावणे सोपे जाऊ शकते. त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतात खतासाठी वेगळा खर्च करावा लागतो तोही कमी होण्यास मदत होऊ शकते आणि शेतातील मातीची प्रत सुधारू शकते. त्यामुळे काळाची गरज समजून शेतीला उज्ज्वल भविष्यासाठी सेंद्रिय खताचा वापर करावा असे मार्गदर्शन सुद्धा केले. पद्धतीचं साबळे मेथड ऑफ फॉस्पो मेन्यू प्रोडक्शन ही पद्धत आहे ती, आणि त्या पद्धतीचं आज आम्ही सगळ्या लोकांच्या दृष्टीनं माहिती व्हावी म्हणून या आजची पत्रकार परिषद बोलवली होती. या पद्धतीनं आपण रासायनिक खतांचा खर्च कमी करू शकू. या पद्धतीनं आपण 383 महाराष्ट्रातल्या शहरातल्या कचऱ्याचा जो आज प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यापासून आपण खत निर्मिती करू शकू आणि तेही साध्या पद्धतीनं, बिना रासायनिक पद्धतीनं आणि सेंद्रिय पद्धतीनं शेतकऱ्यांचा शेतावरती येणारा खताचा खर्च कमी करू शकू आणि शेतीतील मातीची प्रत सुधारू शकू अशा पद्धतीचं हे फॉस्पो मेन्युअर प्रोडक्शनची पद्धत आहे. उत्तर प्रदेशमध्ये पीडितांची भेट घेण्याकरिता प्रियंका गांधी गेले असता त्यांची पोलिसांनी अडवणूक केली. प्रसंगी त्यांना जबरदस्तीने त्यांच्या गाडीचा ताफा अडवला. या कृती विरोधात आता काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. पुण्यातही पुणे शहर काँग्रेसच्या वतीने अलका चौकात योगी सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या आणि योगी सरकारच्या या दादागिरीचा निषेध केलाय. अमानुषपणे वागणूक देणाऱ्या यूपी सरकारचा, योगी सरकारचा आणि काँग्रेस पक्षाचा. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रियंका गांधी यूपीमध्ये ज्यांच्यावरती अत्याचार झाला त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी जात होत्या आणि त्यांना जाऊन त्या ठिकाणी त्यांची घाराणी ऐकून त्यांना न्याय द्यायची भूमिका काँग्रेस पक्षाची असल्यामुळे आमच्या प्रियंका गांधी त्या ठिकाणी जाण्यास निघाल्या. त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना ढकलण्यात आलं, पोलिसांनी त्यांचा गळा दाबला. अशा तऱ्हेची मुस्कटदाबी, अशा तऱ्हेची तानाशाही या योगी सरकारने यूपीमध्ये पोलिसांच्या माध्यमातून जी केलेली आहे त्याचा निषेध म्हणून पुणे शहर काँग्रेस कमिटी या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून रस्त्यावरती आलेली आहे. सोसायटी सभासदांच्या बैठकीनंतर झालेल्या पार्टीत घुसून एका सभासदाला मारहाण करण्यात आली आहे. पुण्याच्या वडगाव मावळमध्ये घडलेली ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. 4 दिवसांपूर्वी एक ठराव संमत करून ते दुपारच्या वेळी एका हॉटेलमध्ये जेवायला बसले होते. यात महिलांचाही समावेश होता. तेव्हा सिद्धार्थ उर्फ मॉन्टी दाभाडे हा 7 ते 8 तरुणांना घेऊन हॉटेलमध्ये घुसला. हे सभासद जेवायला बसले होते त्यापैकी मारुती तर मध्यस्थी करणाऱ्यांनाही त्याने धमकावले. पुणे जिल्हा मध्यवर्ती निवडणुकीची पार्श्वभूमी या घटनेत आहे. प्रत्येक सोसायटी एका उमेदवारासाठी ठराव बनवत असते. आपल्या पक्षाच्या विरोधात त्यांनी ठराव बनवल्याचं सिद्धार्थच्या कानावर पडताच त्यांनी अशी मारहाण केली. ही मारहाण सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या घटनेला वडगाव पोलिसांनी दुजोरा दिलाय. मात्र राजकीय दबाव असल्याने अद्याप गुन्हा दाखल झाला नाहीये. तक्रार द्यायला कोणी येत नसल्याने गुन्हा दाखल झाला नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पण घटनेचं गांभीर्य पाहता पोलिसांनी स्वतः फिर्याद देऊन हा गुन्हा दाखल करणं अपेक्षित आहे. पोलिसांची ही बघ्याची भूमिका अशा घटनांना खतपाणी घालायचं काम करत आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पुणे मेट्रोच्या कोचचे उद्घाटन. नववर्षात पिंपरी चिंचवड येथे मेट्रोची ट्रायल रन घेण्यात येणार. नवीन वर्षात पुण्याचा कचरा प्रश्न पेटण्याची शक्यता. क्षमतेपेक्षा जास्त लोकांमुळे 3 तास लिफ्टमध्ये अडकले 13 जण. आणि चिंचवडी आयटी पार्क परिसरात पथदिवे लावत असताना शॉक लागून 3 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. आपण भेटूया पुढच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.